पण नाशिकमध्ये एक विला शोधताय का, जिथे प्रायव्हसी, एन्जॉयमेंट आणि फुल ऑफ लक्झरी मिळेल? वेलकम टू नेचर ब्लिस रिसॉर्ट अँड विलाज. 6 BHK सुपर स्पेशियस विला, जिथे प्रत्येक कॉर्नर आहे इन्स्टावरती. बिग रूम, एस्थेटिक इंटेरियर्स, फ्रेंड्स असो किंवा फॅमिली, सगळ्यांसाठी एकदम परफेक्ट स्पेस. आणि हा आहे पूल, लिटरली ट्रिपचा मेन कॅरेक्टर. मॉर्निंग चिल पासून नाईट पार्टी पर्यंत इथे तुम्ही फुल ऑन मस्ती करू शकता. तर तुम्हाला पण तुमचं वीकेंड बोरिंग घालवायचं नसेल, then pack your bags and visit Nature Bliss Villa and Resort.